एखादा विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला तर त्याचं छान बक्षीस देऊन कौतुक केलं जातं. मात्र या विद्यार्थ्यांच्या यशात योगदान असलेल्या शिक्षकाची आठवण क्वचित प्रसंगीच होते. पुणे जिल्ह्यातील पिंपळे खालसा इथल्या ग्रामस्थांनी याबाबतीत एक आदर्श प्रस्थापित केलाय. हा एक खऱ्या अर्थानं हृदय सोहळा आहे. शालेय शिक्षिका ललिता धुमाळ यांना ग्रामस्थांच्या वतीनं अल्टो कार भेट देण्यात आली. शिक्षिकेप्रती हे कृतज्ञतेचं प्रतीक. शिरूर तालुक्यातल्या पिंपळे खालसा गावात जिल्हा परिषदेची शाळा आहे. यावर्षी या शाळेमधले 19 विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण झाले. त्यातले 3 विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत झळकले तर एका विद्यार्थ्याची जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवड झाली. विद्यार्थ्यांच्या या यशामध्ये शाळेतल्या शिक्षिका ललिता धुमाळ यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलं. त्याची जाणीव ठेवत ग्रामस्थांनी शिक्षिका ललिता धुमाळ यांना चक्क अल्टो कार भेट देऊन त्यांचा सन्मान केलाय. अशीच यशाची परंपरा तिथून पुढे कायम चालत राहावी यासाठी पालक आणि ग्रामस्थ मिळून शिक्षकांना एक उज्ज्वलाचं बक्षीस हे आम्ही देत आलेलं आहोत. सगळ्या पालकांनी माझ्यावर विश्वास टाकला, नंतर सहकाऱ्यांनी सगळ्या प्रकारचं सहकार्य केलं आणि मुलांनी पण तशा प्रकारे कसून चांगला अभ्यास केला आणि त्याच्यामुळे हे यश मिळालं आणि त्यांनी जो मला हे दिलेलं आहे गाडी त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतोय. शिष्यवृत्ती परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवल्याबद्दल शाळेतल्या मुलांचंही कौतुक होत आहे. शिक्षिकेकडून बक्षीस म्हणून मिळालेल्या घड्याळामुळं त्यात मोलाची भर पडली आहे. आमच्या बाईंनी आम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवले, शाळा चांगली आहे, शिक्षक पण सर्व चांगले आहेत. आमची स्कॉलरशिपची परीक्षा होती तेव्हा मी अभ्यास केला व माझा राज्यात 5वा नंबर आला, त्यामुळे मॅडमने आम्हाला घड्याळ दिले. खरं तर मुलं परीक्षेत उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाल्यावर शिक्षकांचा गौरव करणं ही इथली परंपराच म्हणावी लागेल. आजवर अशा 5 शिक्षकांना 4 चाकी तर 3 शिक्षकांना दुचाकी भेट देण्यात आल्यात. ही गोष्ट शिक्षकांचा हुरूप वाढवणारी आहे. खरं तर जेव्हा कौतुक होतं तेव्हा बसलेला माणूस उठून उभा राहतो, उठून उभा राहिलेला माणूस चालायला लागतो आणि चालणारा माणूस पळायला लागतो. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये कौतुकाचं महत्त्व आहे आणि शिक्षक आणि विद्यार्थी याला अपवाद नाही. हल्ली शाळा आणि शिक्षणाचं बाजारीकरण झाल्याचं बोललं जातं. अशा वातावरणात पिंपळे खालसा गावातला हा उपक्रम खऱ्या अर्थानं शिक्षण क्षेत्रातला आदर्शच म्हणावा लागेल. चांगले विद्यार्थी घडवणं ही केवळ शिक्षकांची किंवा शाळेची जबाबदारी नसून ती आपली देखील आहे ही बाब इथले ग्रामस्थ जाणून आहेत. शैक्षणिक गुणवत्तेसाठीचं प्रोत्साहन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पिंपळे खालसा गावानं त्याची स्वतःपासून सुरुवात केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडवोरसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पिंपळे खालसा, पुणे.